हेलो फ्रेंड्स, वेलकम टू माय चैनल जयश्री फूडी किचन रेसिपी। तो आज की आपली रेसिपी आहे ब्रेड पिझ्झा बनवतोय आपण, तो ही ओव्हन मध्ये बनवतोय। त्याच्यासाठी आपण ब्रेड स्लाइस घेतलेला आहे, नंतर मक्का घेतलेला आहे आपण, आणि एक कांदा कापून घेतलेला आहे, दोन शिमला कापून घेतलेला आहे, कांदा मोठा आहे। नंतर त्याला चिली फ्लेक्स लागणार आहे, ऑरिगॅनो लागणार आहे, नंतर टोमॅटो बारीक कापून घेतलाय आपण, आणि हे मोजरेला चीज आहे, हे आपण किसून घेणार आहोत। नंतर पिझ्झा सॉस लागणार आहे आपल्याला, नंतर शेजवान चटणी याच्यातच आहे मागे, आणि हे सगळं आपण आता मिक्स करून घेऊया आधी। आता आपण एक बाउल घेतलेलं आहे आणि त्याच्यात आपण सगळं मिक्स करणार आहोत, कांदे टमाटे शिमला मक्याचे दाणे। तुम्हाला ज्याही भाज्या आवडत असतील तेही टाकू शकता तुम्ही। आणि हा पिझ्झा ओव्हनच असलं पाहिजे, आणि ओव्हन मध्ये आपण बनवतो असं काही नाही, तो तुम्ही तव्यावर पण बनवू शकता, झाकण ठेवायचं त्याच्यावर। आपण हे सगळं लावून ब्रेड ला लावतो ना, त्यावेळेस मोजरेला चीज वगैरे टाकून सगळं, आणि तव्यावर ठेवलं ना, पॅनवर तवा असं निर्लेप घ्यायचा, आणि मग त्याच्यात झाकण ठेवायचं, चीज वगैरे छान मेल्ट होतं, आणि न ओव्हन वापरता पण तो होऊ शकतो। चीज आपण किसून घेऊया। दोन चटणीमध्ये आपण आता पिझ्झा सॉस टाकूया, सगळं एकत्र मिक्स करून घेऊ आपण। आपली मिक्स करून झालेली आहे, नंतर त्याच्यात आपण चिली फ्लेक्स टाकणार आहोत आपण। नंतर ऑरिगॅनो, मीठ टेस्टनुसार घ्या तुमच्या, हे सगळं मिक्स करून घ्यायचं। आता आपण चार ब्रेडचे स्लाइस घेतलेले आहे, आणि आपण शेजवान चटणी आणि पिझ्झा सॉस जो आपण एकत्र करून घेतलाय ना, तो लावूया ब्रेडला। आता सॉस वगैरे लावून झालेले आहे, आता हे टाकून घेऊ आपण सगळं, कांदे टमाटे आणि मक्याचे दाणे वगैरे सगळं मिक्स केलेलं। वेगवेगळं टाकण्यापेक्षा एकत्र सगळं करून घेतलं ना, आपला वेळही वाचतो, आणि सगळं एकत्र मिक्स छान टेस्ट पण खूप छान येते। मग आता वरून चीज टाकायचं, मोजरेला चीज, आता चीज आपल्या सगळ्या ठिकाणी आपण टाकून झालेले। आपण तव्यावरून ग्रिलवर ट्रान्सफर केले, कारण त्याच्यावर ते चार मावत नाही आहे, तर त्याच्यामुळे मी याच्यावर ठेवले। आपण ओव्हनला 180 डिग्रीला प्रीहीट करून घेतलेलं आहे, नंतर आपण स्टार्ट करूया। 12-13 मिनिट आपण होऊ देणार आहोत त्याला, जास्तीत जास्त 15 मिनिट त्याच्यावरती नाही होऊ द्यायचं। आता 12 मिनिटानंतर आपण त्याला बंद करूया,
करूया आपण आता फ्रेंड्स आपला मस्त पैकी ब्रेड पिझ्झा तयार झालेला आहे ओव्हन वाला। तुम्हाला रेसिपी आवडली का? आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणींमध्ये किंवा नातेवाईकांकडे, आणि मला सबस्क्राइब ज्याने केलं नसेल सबस्क्राइब करा। सबस्क्राइब फ्री आहे, कमेंट पण फ्री आहे। आता मला असंही सांगावं लागेल कारण कमेंट जास्त कोणी करत नाही, रिप्लाय देत नाही मला। आणि परत भेटू आपण अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये। तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद।